नमस्कार. निवडणुकीपूर्वीच्या शेवटच्या काही दिवसात दोन्ही पक्षांचे उमेदवार पुन्हा स्विंग स्टेट्सच्या वाऱ्या करू लागलेत. डोनाल्ड ट्रम्प यांच्या स्ट्रॅटेजीत थोडं वेगळेपण आहे. न्यूयॉर्क सारख्या राज्यातही त्यांनी नुकतीच एक जंगी सभा घेतली. तरी अर्थात ते राज्य रिपब्लिकन पक्ष जिंकेल अशी शक्यता जवळपास नाही की बराबर. रोनाल्ड रीगन नंतर तिथे कधी त्या पक्षाला या निवडणुकीत यश मिळालेलं नाही. आणि आता मी आलीये ते जॉर्जिया राज्य खरं तर रिपब्लिकन पक्षाचा गड. गेल्या 40-45 वर्षात डेमोक्रॅट्सना इथं केवळ 2दा विजय मिळवता आलाय. 2020 साली अगदी थोड्या म्हणजे केवळ 0.2% एवढ्या फरकानं बायडन इथे जिंकले. विजयाचं सर्वात कमी मार्जिन. जॉर्जियाची लोकसंख्या साधारण 1,10,00,000. यावेळी इथे 75 लाखाच्या आसपास मतदार आहेत. त्यातल्या 30 लाखांवर मतदारांचं मत ऑलरेडी मतपेटीत बंद झालंय. अर्ली वोटिंगचं सर्वाधिक प्रमाण असलेल्या देशातल्या आजच्या 5 आघाडीच्या राज्यात जॉर्जियाची गणना आहे. जॉर्जिया येतं अमेरिकेच्या डीप साऊथ या भागात. लुइजियाना, मिसिसिपी, अलाबामा, साऊथ कॅरोलायना आणि जॉर्जिया. सांस्कृतिकदृष्ट्या उत्तरेच्या किंवा मिड वेस्टर्न राज्यांपेक्षा हा भाग अगदी निराळा. याचं एक प्रमुख कारण म्हणजे इथे पूर्वी असलेली गुलामगिरी. पुढे कृष्णवर्णियांना गुलामगिरीतून मुक्तता मिळाली तरी सामाजिक प्रतिष्ठा आणि समान हक्क दूरच होते. सेग्रिगेशन म्हणजे वेगवेगळ्या वर्णाच्या लोकांमध्ये अजिबात सरमिसळ होऊ न देण्याची पद्धत डीप साऊथमध्ये कायद्यानं मुरलेली होती. आता मी जिथे आहे ते ऐतिहासिक म्युनिसिपल मार्केट त्याचंच एक उदाहरण. मार्केट होतं कृष्णवर्णियांच्या वस्तीत, पण या मार्केटमध्ये दुकान थाटायला त्यांना बंदी होती. आर्थिक नाकेबंदीच की. आज चित्र बदललंय, पण त्या काळात सेग्रिगेशनच्या धोरणाचा पुरस्कार करणाऱ्या इथल्या गौरवर्णियांचा पक्ष कोणता होता? तर डेमोक्रॅटिक पक्ष. 1960च्या दशकात समान हक्क आणि मतदानाच्या अधिकाराचा विस्तार ही लिबरल ध्येय कायद्यानं शक्य झाल्यावर तो कॉन्झर्वेटिव्ह समाजगट नाराज झाला. त्यांना आपल्या पक्षाकडे ओढून घेण्यासाठी रिपब्लिकन पक्षानं जी आखणी केली त्याला म्हणतात सदर्न स्ट्रॅटेजी. त्यामुळे हळूहळू पुढच्या काळात देशभरातच कॉन्झर्वेटिव्ह म्हणजे रिपब्लिकन आणि लिबरल म्हणजे डेमोक्रॅट्स अशी प्रतिमा तयार होत गेली. पण प्रतिमा म्हणजे पूर्ण सत्य नसतं ना. डेमोक्रॅट्सना भरघोस पाठिंबा देणाऱ्या कृष्णवर्णियांमधला पुरुष वर्ग महिला उमेदवार कमला हॅरिसना मतदान करण्यात थोडा मागे राहील असा अंदाज त्यामुळेच व्यक्त होतोय. या म्युनिसिपल मार्केट पासून जवळच डेमोक्रॅटिक पक्षाचं प्रचार कामासाठी उघडलेलं तात्पुरतं फील्ड ऑफिस आहे. अटलांटा शहर आणि त्या आसपासच्या काउंटीज डेमोक्रॅटिक पक्षासाठी महत्वाच्या आहेत. मागच्या निवडणुकीत राज्यातल्या 159 काउंटीजपैकी 129 काउंटीज ट्रम्प यांनी जिंकल्या, तर बायडन यांना बहुमत मिळालं केवळ 30 काउंटीजमध्ये. त्यातही अटलांटा शहर आणि आसपासच्या केवळ 5 काउंटीजमध्ये मतांची एवढी बेगमी केली त्या पक्षानं की बाकी ठिकाणची पिछाडी भरून काढता आली. हे चित्र अमेरिकेत सगळीकडे दिसतं. शहरी भाग असतो डेमोक्रॅटिक पक्षाकडे, तर ग्रामीण विरळ वस्तीचा रिपब्लिकन पक्षाकडे. आणखी बारकाईनं पाहिलं तर असं दिसतं की डेमोक्रॅट पक्षाला देशपातळीवर विजय मिळवून देणाऱ्या भौगोलिक भागातून देशाचा जवळपास 70% GDP तयार होतो, तर रिपब्लिकनांना यश देणाऱ्या भागातून 30%. ब्लू स्टेट किंवा रेड स्टेट असा फरक नाहीये त्यात. शहरी आणि ग्रामीण असा तो ढोबळ फरक आहे. त्या नजरेनं पाहिलं तर कोणाची प्रचार यंत्रणा कुठे आणि का राबवली जातीये ते लक्षात येऊ शकतं. एनिवे, या डेमोक्रॅटिक फील्ड ऑफिसमध्ये वीकेंडच्या दिवशी बऱ्याच लोकांचा राबता दिसला. त्यात आज जवळपासच्या भागात कमला हॅरिस यांची प्रचार सभा आहे. त्यानिमित्तानं अधिकाधिक मतदारांना फोन कॉल्स आणि घरोघरी जाऊन प्रचार करणाऱ्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन, साहित्याचं वाटप असं काम इथे चालू आहे. इथे भेटलेल्या पुरुष कार्यकर्त्यांना मी विचारलं
की कमला हॅरिस पुरुषांची मतं मिळवण्यात कमी का पडतायत? Right now that the black male votes are slipping away from Kamala Harris. What do you think is actually happening on the ground? So I'll say this, I don't think the black male vote is slipping away from Kamala Harris. If anything, I think she's going to get a strong black male support for this campaign. I think 90% plus. I just know that. I mean, I'm 53 years old, and my whole adult life I've voted, and I've heard over and over every 4 years that the black male support slips, and sometimes maybe people will say it's slipping toward the Republicans. I've not seen any evidence of it. I do know that there are some supporters, black males, who support Donald Trump, but I also know that the vast majority, and you can capitalize vast, V-A-S-T, vast majority of black males will support Kamala Harris. She stands for us. She stands for, the things that she's been mentioning: freedom, justice. She stands for those things, and those are areas that black males take seriously, and she's our candidate. That said, we expect a tough race. We expect that the race is going to be down to the wire, because that happens every 4 years. In 2012, for example, just to give the audience some perspective, when Mitt Romney and Obama were competing for the presidency, this was Obama's re-elect, it was 48-48 going into election day. RCP had, Real Clear Politics had Obama up by a half point. Kamala Harris is up by more than 2 points. Usually in the New York Times poll, I think with RCP she's come down a little bit. But I will say that I think the real proof is in the pudding. And I think if what you're seeing here in Georgia, the fact that in 3 days, Tuesday, Wednesday, and Thursday, Friday, we were able to amass more than 1 million votes, early voting. Some Republicans might say, oh, well, those are a lot of supporters for Donald Trump as well. I'm not sure a lot of supporters are really running out to vote for Donald Trump with such eagerness. But I do know, having lived in Atlanta, having lived in Georgia, there are a lot of people eager to vote for Kamala Harris. And they've already voted in many cases. And I think she's going to win the state. Conservatives end up flooding the polling with junk polls, which end up skewing how the race is actually going. So I actually think that this race is much farther ahead for Kamala Harris and Tim Walz than the polls are making it out to be. And it's a deliberate attempt, to your initial question to me, to discourage people from voting, particularly maybe that male voting bloc that has been described as going away from Kamala Harris. But finally, to pin this up, sexism still is playing a major role in this campaign, just like your previous question to Kim about racism. सभेच्या ठिकाणी प्रवेशाला लांबलचक रांगा लागल्या होत्या. विमानतळावर होते तशी सुरक्षा तपासणी करून आतल्या मैदानावर प्रवेश मिळत होता. हे आहे कोका कोला एम्फी थिएटर. चटकन लक्षात येत नाही, पण 18-19 हजार लोक सामावून घेण्याची या ठिकाणाची क्षमता आहे. विशेष करून म्युझिक कॉन्सर्टसाठी हे ठिकाण वापरलं जातं. सभा सुरू होणार होती दुपारी 3:30 नंतर, पण लोकांनी 12-12:30 पासूनच रांगा लावायला सुरुवात केली. 1:30-2 वाजल्यापासून मैदान भरायला सुरुवात झाली. आत सगळा माहोल उत्सवी. स्टेजवरून सतत लोकप्रिय गाणी वाजत होती. लोकांनी बसल्या ठिकाणीच ताल धरायला सुरुवात केली होती. कमला हॅरिस यांच्या प्रचार सभेच्या ठिकाणी मी आता आहे, मेट्रो अटलांटा भागामध्ये. जॉर्जिया राज्याची जवळपास 60% लोकसंख्या या भागात राहते आणि त्यामुळे अवघ्या काही तासात माहिती मिळून सुद्धा हजारो लोक या सभेला आलेत, अजूनही येत आहेत. यात काहीच आश्चर्य नाही. गौरवर्णीय, कृष्णवर्णीय, सगळ्या तऱ्हेचे काही भारतीय असे सुद्धा या सभेला दिसत असले तरी कृष्णवर्णीयांमधला उत्साह आणि त्यांची उपस्थिती ही अगदी लक्षणीय म्हणावी इतकी आहे. आज घडीला आत्ता इथे कोणालाही विचारलं की कोण जिंकेल असं तुम्हाला वाटतं, तर ते उत्तर बायस्ड असणार आहे आणि ते एकच आहे. गेल्या 1-2 तासात सगळ्या लोकांची जिथे बोलणं झालं, उत्तर एकच आहे. सगळ्यांच्या मनातला तो विश्वास म्हणून बघितला पाहिजे, कारण की आज ह्या राज्यातले जे पोल्स आहेत ते वेगळी वस्तुस्थिती सांगतात.
रिपब्लिकन पक्षाचं पारडं इथे निश्चित जड आहे. पण तरी सुद्धा ह्या लोकांमधला जो उत्साह आहे त्यामुळे प्रचारामध्ये आणि अजूनही निवडणुकीमध्ये रंगत टिकून आहे. रिपब्लिकन पक्षांतर्गत इथला जरा एक श्लेष इथं नोंदवला पाहिजे की इथले जे सत्ताधारी रिपब्लिकन्स आहेत, जे गव्हर्नर आहेत किंवा त्यांचे बाकीचे सगळे सहकारी आहेत, ते लोक ट्रम्पिस्ट नाही आणि त्यामुळे त्यांचं ट्रम्प यांच्या पार्टीशी म्हणजे त्यांच्या लोकांशी जमतच दरवेळेला असं नाही. स्वतः ट्रम्प यांनी राज्याचे गव्हर्नर जे रिपब्लिकन आहेत त्यांची जाहीर निंदा नालस्ती गेल्या महिन्यातल्या एका सभेमध्ये केली होती. त्यामुळे आता ह्या प्रचारामध्ये किंवा या निवडणुकीमध्ये पोल्समध्ये काहीसे पिछाडीवर पडलेले पण उत्साह खूप असलेले डेमोक्रॅट्स, ट्रम्पिस्ट लोक ज्यांना काहीही करून ही निवडणूक जिंकायची आहे ह्या राज्यामधली, आणि रिपब्लिकन पक्षामधले जे आता सत्ताधारी आहेत नियमबद्ध तऱ्हेने ज्यांना ही निवडणूक पार पाडायची असा तो गट, अशी तिहेरी गंमत सध्या या राज्यामध्ये दिसते. हा प्रकार फक्त याच राज्यातला नाही, पण जॉर्जियामध्ये तो खूपच तीव्रतेनं जाणवतोय. राज्यात कोणतीही निवडणूक कशी घेतली जाणार हे राज्य सरकार ठरवतं. हे नियम स्थानिक पातळीवरच्या निवडणूक अधिकाऱ्यांसाठी सुटसुटीत करून सांगण्याची जबाबदारी इथल्या बोर्ड ऑफ इलेक्शनवर नेमलेल्या सदस्यांची असते. राज्य सरकारच या सदस्यांची नेमणूक करत असतं. तर जॉर्जियातल्या बोर्ड ऑफ इलेक्शनवरच्या ट्रम्प यांच्या पाठीराख्या सदस्यांनी असे काही नवेच नियम निर्माण केले आत्ताच्या निवडणुकीसाठी की गेल्या महिन्यात खुद्द रिपब्लिकन राज्य सरकारनं कोर्टात जाऊन ते नियम रद्द करून घेतले. ही अशी कोर्टबाजी देशात अनेक ठिकाणी सुरू आहे. विश्वास बसणार नाही, पण असे हजारो खटले दाखल होत आहेत, निकाली काढले जात आहेत. मतदान एका बाजूला आणि कोर्टातली लढाई त्याच्या जोडीला. अर्थात या सभेच्या ठिकाणी जमलेल्या लोकांचं लक्ष आणखी एका न्यायालयीन लढाईकडे लागलं होतं. गर्भपाताचा अधिकार मिळवण्याची लढाई. या राज्यातले गर्भपातासंदर्भातले नियम कडक आहेत. त्याचा परिणाम म्हणून इथे त्या मुद्द्याची मोठी धग अजून शिल्लक आहे. वर्ण आणि वंशाच्या मुद्द्याचीही या विषयात सरमिसळ आहे. आकडेवारी सांगते की कृष्णवर्णीय आणि अल्पसंख्य समाजातल्या महिलांना अशा प्रकारच्या वैद्यकीय मदतीची गरज अधिक असते. त्यामुळे आपल्या भाषणात इथे येऊन कमला हॅरिस यांनी या मुद्द्याला बऱ्यापैकी महत्त्व दिलं. लोकांनी टीव्हीवर किंवा ऑनलाईन त्यांची भाषणं आधीच ऐकली होती, त्यामुळे तसं फारसं नाविन्य नव्हतं लोकांना. पण अगदी आपापली मुलं बाळं घेऊन आलेले हे हजारो लोक येत्या काळात बाहेर जाऊन आणखी मतदारांना प्रोत्साहित करणार हे गृहीत धरूनच स्टेजवरून होणारी सगळी भाषणं त्यासाठीच होती. रिपब्लिकन पक्षाची घट्ट पकड असलेल्या या राज्यातून मागच्या निवडणुकीच्या वेळी सिनेटरची दोन्ही पदं डेमोक्रॅटिक पक्षाच्या उमेदवारांनी जिंकली. त्यातला एक आहे ज्यू धर्माचा तरुण, तर दुसरे आहेत कृष्णवर्णीय ख्रिश्चन धर्मगुरू. कॉन्झर्वेटिव्ह जॉर्जियात असा निकाल कसा काय लागला? याचं कारण या राज्यातली वाढती आणि बदलती लोकसंख्या. गेल्या 3-4 दशकात इथली लोकसंख्या सातत्यानं वाढती राहिली आहे, कारण वाढणारी अर्थव्यवस्था. ती वाढली रिपब्लिकन नेतृत्वाखाली. पण आता नव्यानं आणि मोठ्या संख्येनं स्थलांतरित होणाऱ्या लोकांमुळे इथले राजकीय पर्याय बदलू लागले आहेत. उदाहरणच घ्यायचं झालं तर राज्य पातळीवरच्या एका निवडणुकीत यावेळी एक भारतीय अमेरिकन तरुण अश्विन रामस्वामी डेमोक्रॅटिक उमेदवार म्हणून उभा आहे. अशा काउंटीतून जी पारंपरिकदृष्ट्या घट्ट रिपब्लिकन आहे. हे बदलतं चित्र आहे. पण या पार्श्वभूमीवर या भागाचा राजकीय इतिहास कसा होता याचं अटलांटामधल्या नॅशनल सेंटर फॉर सिव्हिल अँड ह्युमन राईट्स मध्ये प्रत्ययकारी दर्शन होतं. सेग्रिगेशनचा प्रत्यक्ष अनुभव कसा असेल ते इथल्या भित्तिचित्रातून, जुन्या वस्तू, पाट्या, फोटो, व्हिडिओज यामधून कळत जातं. न कळत आपण अंतर्मुख होत जातो. समान नागरी हक्कांसाठी झगडणाऱ्या या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना लोकांचा विश्वास आणि पाठिंबा मिळवण्यासाठी किती प्रयत्न आणि कष्ट करावे लागले. एक अगदी साधी तरी विचित्र वाटणारी गोष्ट बघा.
या चळवळीतले सगळे कार्यकर्ते आंदोलनाच्या वेळी अत्यंत व्यवस्थित ठेवणीतल्या कपड्यात राहतील याकडे नेत्यांचा कटाक्ष असेल. यातलं कोणीही आर्थिकदृष्ट्या फार सुस्थिर अवस्थेतलं नव्हतं. मग असा आग्रह का? तर अमेरिकेतल्या विस्तृत समाजाला या माणसांबद्दल विश्वास वाटायचा असेल, आत्मीयता वाटायची असेल तर तसं करणं भाग आहे, हे नेत्यांच्या लक्षात आलं होतं. ही चळवळ किती महत्वाची होती? एक आकडा सांगता येईल. मागच्या शतकाच्या सुरुवातीला जॉर्जिया राज्यातली जवळपास 46% लोकसंख्या कृष्णवर्णीय होती. पण जाचक सामाजिक परिस्थितीमुळे एकूणच दक्षिणेकडच्या राज्यांमधून उत्तरेकडे स्वतःच्याच देशात जे ग्रेट मायग्रेशन होत होतं त्यातून राज्यात उरले केवळ 28% कृष्णवर्णीय. कायद्याचं संरक्षण मिळाल्यावर हे लोंढे निघून जायचे थांबले. समान नागरी हक्कांसाठी झालेल्या चळवळीमुळे अमेरिकेत जे कायदे झाले त्याचा भारतीयांनाही फायदा झालाय. त्या काळातल्या एकूण सामाजिक वातावरणामुळे वांशिक भेदभाव करणारा तेव्हाचा इमिग्रेशन कायदा सरकारला बदलावा लागला होता 1965 साली. आणि पुढच्या काळात मोठ्या संख्येनं भारतीय अमेरिकेत येऊ लागले. त्याआधीचं इथलं वातावरण होतं फक्त काही युरोपियन देशातल्या स्थलांतरितांना प्राधान्य देण्याचं. आणि देशांतर्गत वातावरण होतं गौरवर्णीय वंशानच श्रेष्ठ आहेत असं कायदेशीररित्या मानण्याचं. सिव्हिल राईट्स मुव्हमेंटनं ते वातावरण बदलण्यात महत्वाची भूमिका बजावली. कोणत्याही ठिकाणचं राजकीय वास्तव अनेक विरोधाभासांनी भरलेलं असतं ही सार्वत्रिक कहाणी आहे. मानवी हक्कांचा आणि नागरी हक्कांचा पुरस्कार करणारं हे सुंदर सेंटर आहे अमेरिकेच्या डीप साऊथमध्ये. डीप साऊथ हा तोच भाग जिथे गुलामगिरीची अमानुष पद्धत अस्तित्वात होती. आणि गुलामगिरी नष्ट होऊ नये यासाठी अमेरिकेतनं फुटून वेगळा देश निर्माण करण्याचा सुद्धा घाट इथल्या लोकांनी घातला होता. ही कहाणी आपण आधी सुद्धा बघितली आहे. अंडरग्राऊंड रेल्रोड बद्दल सुद्धा मिशिगनच्या भागामध्ये आपण पाहिलंय. डीप साऊथमध्ये अजून एक गोष्ट आहे ती म्हणजे ट्रेल ऑफ टीयर्स, अश्रूंनी भरलेला मार्ग. या संपूर्ण भागामध्ये जे मूलनिवासी होते, जे समूह, त्यांना सरकारी कायदे करून त्यांच्या मालमत्ता जमीन हिसकावून घेऊन त्यांना हाकलून देण्याचा प्रकार कित्येक दशकं यादवी युद्धाच्या आधीचा काही काळ या देशामध्ये सुरू होता. हे मूलनिवासी त्यांच्या ताब्यातली मालमत्ता सोडून जमीन सोडून सैनिकांच्या पहाऱ्यामध्ये मिसिसिपी पलीकडे पर्यंतचा प्रवास शेकडो मैल पायी चालत हाल अपेष्टा सोसत करत असत. त्यांच्याकडे जर कृष्णवर्णीय गुलाम असतील त्या काळामध्ये तर त्यांची अवस्था तर त्यांच्याहून भीषण होती. या सगळ्या प्रकारामुळे मूलनिवासी समूह जे आहेत ते केवळ विस्थापित झाले असं नाही तर त्या प्रवासामध्ये हाल अपेष्टांमध्ये हजारो लोक मृत्युमुखी सुद्धा पडले. त्यामुळेच त्यांच्या प्रवासाचा जो हा मार्ग आहे त्याला ट्रेल ऑफ टीयर्स म्हटलं जातं. हा झाला इतिहास. आजची काय स्थिती आहे तर या देशातला जो कृष्णवर्णीय समूह आहे, देशात एकूण मिळून त्यांची 13.5% इतकी साधारण लोकसंख्या आहे. त्यामुळे काही ना काही एक राजकीय ताकद त्या समाजाकडे आहे. मूलनिवासी जे नेटिव्ह अमेरिकन्स ते साधारण 3% ह्या देशामध्ये आहेत आणि त्यांच्या आज मालकीचे म्हणून स्वायत्त जमिनीचे मोठमोठे पट्टे सरकारने आता मंजूर केलेत. त्याला त्या मूलनिवासी समूहाचं नेशन असंही म्हटलं जातं. जवळपास 325 अशी नेशन्स अमेरिकेमध्ये आहेत. मात्र एकूण राजकीय सामाजिक किंवा काही आर्थिक ताकद मूलनिवासी समाजाकडे आहे असं आजही नाही. सगळी सामाजिक राजकीय व्यवस्था वर्णसंघर्षाच्या आणि वांशिक भेदभावाच्या चष्म्यातनं पाहिलं तर अशी दिसते. पण जमिनीवरचं चित्र काय आज? तर मिश्रवंशीय लोकसंख्या या देशात सर्वाधिक वेगानं वाढणारा समाजगट आहे त्या गतीनं आणि दिशेनं अमेरिका जात राहिली तर पुढच्या 20-25 वर्षात गौरवर्णीय इथे अल्पसंख्य होतील. कृष्णवर्णीय, अमेरिकन इंडियन्स, भारतीय अमेरिकन्स आणि इतर अशा सगळ्या अल्पसंख्यांची मिळून एकत्रित संख्या 50%हून जास्त होईल. सरकारलाच नाही तर खासगी क्षेत्रालाही हे माहिती आहे. आणि अगदी मोठमोठ्या कंपन्यांमधून सुद्धा DEI म्हणजेच डायव्हर्सिटी, इक्विटी आणि इन्क्लुजनचे प्रयत्न जोरात सुरू आहेत. मुद्दामून हाती घेतलेल्या या उपक्रमांवर साहजिकच जोरदार टीका सुद्धा होते.
अमेरिकन वे ऑफ लाईफची आधुनिक काळामधली प्रत्येकाची जी काही कल्पना आहे, समर्थक असोत की विरोधक, तर त्या कल्पनेतलं एक महत्त्वाचं प्रतीक असतं ते म्हणजे कोका कोला. या कंपनीचं हेडक्वार्टर आहे अटलांटामध्ये. जगभरातल्या 200 देशांमध्ये आपली उत्पादनं विकणारी ही बलाढ्य कंपनी. तर त्यांचा एक गमतीशीर किस्सा आहे. कृष्णवर्णियांबरोबरच सर्व नागरिकांना समान हक्क मिळावे यासाठी नागरी चळवळ करणारे मार्टिन ल्यूथर किंग ज्युनियर यांना 1964 साली नोबेल पुरस्कार जाहीर झाला. तेव्हा ते अवघे 35 वर्षांचे होते. आपल्या शहरातल्याच माणसाला एवढा मोठा पुरस्कार मिळाला तर त्याचा नागरी सत्कार करावा असं शहराच्या महापौरांनी ठरवलं आणि शहरातल्या जवळपास 2-1 हजार प्रतिष्ठित लोकांना निमंत्रणं पाठवली. पण लवकरच त्यांच्या लक्षात आलं की प्रतिसाद थंड आहे. तर तेव्हा कोका कोला कंपनीचे CEO आणि इतर काही प्रमुख अधिकारी यांनी गावातल्या व्यावसायिकांच्या संघटना किंवा इतर काही राजकीय पुढारी यांची बैठक घेऊन त्यांना सांगितलं की किंग यांच्यासारख्या मोठ्या माणसाच्या सन्मानामध्ये जर अटलांटा शहरच मागे राहिलं तर ते काही शोभा देणारं नाही. आणि असं जर होणार असेल तर कोका कोला कंपनीला अटलांटाची गरज नाही, अटलांटाला कोका कोलाची गरज आहे की नाही हे शहरानं ठरवावं. पुढच्या 2 तासामध्ये सत्काराच्या कार्यक्रमाचं बुकिंग फुल झालं होतं. एखाद्या कंपनीचा समाज जीवनावरती किंवा बदलत्या सामाजिक परिस्थितीचा त्या कंपनीवरती किती प्रभाव असू शकतो याचं एक उदाहरण आहे. थोडक्यात काय, तर लोक बदलले की जमाना बदलतो. खांदे पालट होताना आव्हानं निर्माण होतात. अजून कोणकोणत्या आव्हानांचा मुकाबला करतायत इथले लोक, बघूया पुढच्या राज्यात. भेटूया लवकरच. धन्यवाद. स्वातंत्र्याची 100री पूर्ण केलेला भारत कसा असेल? NH4, समृद्धी आणि शक्तीपीठ, महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणं कसं बदलतंय? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा विविध रिपोर्टाज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक द इनसाइट. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.